नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत। पावसाळ्याच्या दिवसात बाहेर पाऊस पडत असताना कुरकुरीत पदार्थ खायला कोणाला नाही आवडणार। म्हणूनच मी आज घेऊन आली आहे कुरकुरीत, खमंग आणि भरपूर लेयर्स असलेली अळूवडी। तेलात तळताना अळूवडी सुटू नये म्हणून काही टिप्स सांगणार आहे, म्हणूनच व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा। व्हिडिओ सुरू करण्याआधी जे आपल्या चॅनलवर नवीन असतील आणि तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर टेस्टी डिलाइट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका। तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया। इथे मी अळूची पाने घेतली आहेत। यूएस मध्ये ताजी अळूची पाने मिळत नसल्यामुळे मी पॅकेटची पाने वापरून रेसिपी बनवून तुमच्या बरोबर शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे। ही अळूची पानं मी स्वच्छ धुवून त्याच्या संपूर्ण अशा शिरा काढून घेतल्यात। शिरा कशा काढायच्या ते आपण पाहून घेऊया। पान असं उलट करून घ्यायचं। पानाच्या मागच्या बाजूला अशा गडद रंगाची शिर असते, ती चाकूने कापून काढायची आणि ज्या कोवळ्या शिरा असतील आपल्याला चाकूने कापून काढता येत नाहीत, म्हणून असं लाटणं घेऊन लाटणाने त्या चपट्या करून घ्यायच्या आणि एकसारखी पानं करून घ्यायची। सर्व पानं पूर्णपणे चपटी करून घेतल्याने रोल बनवायला सोपं जातं आणि जेव्हा आपण अळूवडी कापतो तेव्हा ती सुटत नाही। हे सगळं करून झाल्यावर आपण पुढची पद्धत करूया। इथे मी 5 अळूची पानं घेतलेत, त्याकरिता 1.5 कप बेसन घेतलं आहे। त्याच्यात आता अर्धा चमचा हळद घालूया, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा गरम मसाला घेतलाय। गरम मसाला घातल्याने अळूवडीला खूप छान चव येते, म्हणून गरम मसाला आवर्जून घाला। अळूवडीतील महत्त्वाचं जिन्नस म्हणजे तीळ। तिळाशिवाय अळूवडी खायला मज्जाच येत नाही आणि जेव्हा आपण अळूवडी तळतो तेव्हा तिळामुळे अळूवडी दिसायलाही खूप छान दिसते। मी 2 मोठे चमचे घेतले। नंतर इथे मी लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरला भरडसर करून घेतलंय, ते मी 1 मोठा चमचा घेतलाय, ते घालून घेऊया। 1.5 कप बेसन घेतले, त्याकरिता मी इथे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलंय। तांदळाच्या पिठाने अळूवडी मस्त कुरकुरीत होते। चवीपुरतं मीठ घालूया, त्याच्यातच 1 चमचा तेल घालूया। तेल घातल्याने सुद्धा अळूवडी कुरकुरीत होते। त्याचप्रमाणे इथे चिंच आणि गुळाचं पाणी घेतलंय, ते कसं बनवायचं ते सांगते। 1/4 इतका चिंचेचा गोळा घ्यायचा आणि थोडासा गुळाचा तुकडा घ्यायचा। हे गरम पाण्यात भिजत ठेवायचं आणि त्याचं पाणी बनवून ते पाणी गाळणीने गाळून घ्यायचं। इथे मी बरोबर 1 कप चिंच गुळाचं पाणी घेतलंय। आधी आपण ही सगळी जिन्नस मिसळून घेऊया। तुमच्या पद्धतीने तुम्ही कोणती जिन्नस किंवा वेगळे मसाले पिठामध्ये घालता हे मला कमेंट करून सांगा, म्हणजे दुसऱ्या वेळेस अळूवडी बनवताना मी तुमची पद्धत नक्की करून बघेन। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून झालंय। त्यानंतर त्यात चिंच गुळाचं पाणी थोडं थोडं घालून पीठ भिजून घेऊया। जास्त पातळ पीठ करू नका, आपल्याला हे पीठ अळूच्या पानांना लावायचं आहे, म्हणून घट्टसर म्हणजेच भजीला जसं पीठ भिजवतो तसं पीठ तयार करून घ्यायचं। आपलं पीठ बनवून तयार आहे। हे पीठ बनवायला अर्धा कपापेक्षा थोडं जास्त चिंच गुळाचं पाणी लागलं। थोडंसं पाणी शिल्लक राहिलं आहे, ते तुम्ही डाळीमध्ये आमटी बनवण्यासाठी वापरू शकता। पानाचा रोल करताना सर्वप्रथम पानाची मांडणी नीट व्यवस्थित करता आली पाहिजे, तरच अळूच्या पानाचा रोल एकदम व्यवस्थित बनवता येतो। त्यासाठी आधी पानामधील सर्वात मोठे पान घ्यायचं आणि ते पान असं सरळ न ठेवता पानाची मागची बाजू वर ठेवायची। तुम्ही बघू शकता, असं पान उलट करून पानाचं वरचं टोक वरच्या दिशेने ठेवायचं आणि ही पानाची 2 टोकं आपल्या दिशेने ठेवायची। त्याच्यानंतर एका हाताने पानाच्या मधोमध असं पान पकडून ठेवायचं आणि दुसऱ्या हाताने हे असं पीठ लावून घ्यायचं। व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हे असं पीठ सगळीकडे व्यवस्थित लावून घ्यायचं। आणि हो, पीठ लावताना अजिबात कंजूसी करायची नाही, भरपूर पीठ लावून घ्यायचं, म्हणजे पिठामुळे वडी अधिकच चविष्ट लागते। हे बघा, पीठ असं पसरवून लावलं की पीठ सगळ्या पानाला व्यवस्थित लागलं जातं। या पानाला सर्व पीठ लावून झालंय। आता दुसरं पान कसं ठेवायचं ते पाहून घेऊया। हे बघा, आपल्याला हे पान असं उलट्या दिशेने ठेवायचं, म्हणजेच पानाचं वरचं टोक आपल्या दिशेने ठेवायचं, खालची 2 टोकं वरच्या दिशेने ठेवायची आणि पुन्हा सर्व पानाला व्यवस्थित पीठ लावून घ्यायचं।
अशीच सगळी पानं उलटी सुलटी करून सर्व पानाला पीठ लावून घ्यायचं. मी इथे 5 पानांचा रोल करणार आहे. नवशिक्यांना हे थोडं किचकट वाटेल, पण 1 ते 2 वेळा करून पाहिलं तर तुम्हालाही सहज करता येईल. तुम्ही पाहू शकता सर्व पानांच्या शिरा लाटण्याने चपट्या केल्यामुळे सर्व पानं एकमेकांवर व्यवस्थित लावून घेता येतात. पानाला पीठ लावून झाल्यावर पानाच्या दोन्ही कडा अशा मधोमध आणायच्या आणि पुन्हा पानाला पीठ लावून घ्यायचं. त्यानंतर खालची बाजू अशी दुमडून घट्टसर रोल करून घ्यायचा. रोल करून झाल्यानंतर उरलेलं थोडंसं पीठ असं साईडनी सुद्धा लावून घ्यायचं, म्हणजे रोल सुटत नाही. तुम्ही पाहू शकता आपला रोल बनून तयार आहे. आता तो आपण वाफवून घेऊया. इथे मी स्टीमर घेतलंय, त्याला तेल लावून घ्यायचं. तुम्ही चाळणीला तेल लावून चाळणीत ठेवून सुद्धा हा रोल वाफवून घेऊ शकता. त्यानंतर ह्या बनवलेल्या रोलला सुद्धा थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे तो स्टीमरला चिकटणार नाही. इथे मी पाणी उकळायला ठेवलं होतं, त्यावर हे स्टीमर ठेवून हा रोल 15 मिनिटं वाफवून घेऊया. 15 मिनिटांनंतर झाकण काढून बघूया. तुम्ही पाहू शकता हाताला बिलकुल पीठ चिकटत नाहीये, म्हणजे आपला अळूवडीचा रोल एकदम व्यवस्थित शिजला आहे. हे आता आपण थंड करून घेऊया. रोल आता पूर्णपणे थंड झालेला आहे. चाळणीला तेल लावल्यावर आणि अळूवडीच्या रोलला सुद्धा तेल लावल्यामुळे चाळणीला रोल अजिबात चिकटला गेला नाहीये. तुम्ही पाहू शकता. आता याच्या आपण वड्या पाडून घेऊया. चाकूला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि अशा पातळ पातळ वड्या कापून घ्यायच्या, म्हणजे त्या तळल्यानंतर मस्त कुरकुरीत राहतात. आणि ह्या वड्या तुम्ही अशाच कच्च्या सुद्धा फ्रीजमध्ये ठेवू शकता. आठवडाभर मस्त टिकतात आणि तुम्हाला हवं तेव्हा तळून खाऊ शकता. एक वडी मी तुम्हाला काढून दाखवते. तुम्ही पाहू शकता रोल व्यवस्थित शिजल्यामुळे वड्या सुद्धा मस्त झाल्यात. सर्व वड्या कापून झाल्या, त्या आता तळून घेऊया. तेल मस्त कडकडीत गरम करून घेतलंय, त्यात अळूवड्या सोडून घेऊया आणि मोठ्या आचेवर वड्या तळून घ्यायच्या. सगळ्या वड्या एकदम तेलात घालू नका, थोड्या थोड्या, म्हणजेच एका वेळेस 3 ते 4 अळूवड्या तळून घ्यायच्या. एक बाजू 2 मिनिटं तळून झाल्यावर दुसरी बाजू सुद्धा 2 मिनिटं मस्त खरपूस तळून घ्यायची. अळूवडी दोन्ही बाजूनी मस्त खरपूस तळून झाली आहे. ते एका टिश्यू पेपरवर काढून घ्यायचं, जेणेकरून त्याच्यातील जास्तीचं तेल निघून जाईल. तुम्ही पाहू शकता अळूवडी मस्त खमंग आणि कुरकुरीत दिसते. अशाच सर्व अळूवड्या तळून घेऊया. मस्त खमंग अशा अळूवड्या बनून तयार आहेत. तुम्ही पाहू शकता अळूवड्या तेलात तळताना त्या अजिबात तेलात सुटल्या नाहीत, तर त्या एकदम परफेक्ट अळूवड्या बनून तयार झाल्या आहेत. अशी कुरकुरीत अळूवडी नक्की करून पहा. पुरणपोळीची रेसिपी जशी भरपूर तुम्हाला आवडली, तशीच अळूवडीची रेसिपी सुद्धा भरपूर आवडेल अशी मी आशा करते. माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून सांगा आणि टेस्टी डिलाईट बाय मधुराणी या चॅनलला सबस्क्राईब करा, रेसिपीला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत जास्तीत जास्त शेअर करा. तर चला भेटूया नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.